माझ्या चॅनलवर स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत चॉकलेट करंजी, जी नेहमीच्या करंजीपेक्षा जरा वेगळी आहे। तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे चॉकलेट, 1 वाटी मैदा, थोडे ड्रायफ्रूट, मोहनासाठी 1 चमचा तूप आणि थोडंसं मीठ। आता मैदा आपण काढून घेऊया एका मोठ्या बाउलमध्ये आणि तूप गरम करायला ठेवूया। आपला पॅन आता गरम झालाय, आपण आता त्यात तूप टाकून घेऊया। तूप थोडंसं गरम करून घेऊ। तूप आता गरम झालंय, ते आता आपण मैद्यामध्ये टाकून घेऊ। आता त्यात थोडंसं मीठ पण टाकू आणि ते व्यवस्थित मैद्याला लावून घेऊया। आता हे आपण सगळं मिक्स करून घेतलंय। आता आपण ह्याला पाण्याने भिजवूया। पाणी थोडं थोडं करून टाका, म्हणजे ते फार पातळ होणार नाही। आता हे आपलं पीठ मळून झालेलं आहे। याला आता आपण 15 मिनिटं तसंच ठेवून देऊया। सारण्यासाठी आपण हे चॉकलेट घेतलं आहे आणि आपल्या आवडीनुसार आपण ड्रायफ्रूट घेऊ शकतो। आता हे ड्रायफ्रूट त्याच्यामध्ये टाकते, त्याला आपण मिक्स करून घेऊ। आता हे आपलं मिक्स झालेलं आहे। पिठाचे आपण असे छोटे गोळे करून घेतले, ते आता मी लाटते। या प्रकारे आपली अशी पारी लाटून झाली। त्याच्यात आपण चॉकलेटचं स्टफिंग जे केलं होतं ते मी त्यात भरतीये। आपण कड्यांना थोडंसं पाणी लावून घेऊया, जेणेकरून ते चिकटून राहील आणि त्यातून स्टफिंग बाहेर निघणार नाही। आपण आता ह्याच्या कड्या व्यवस्थित लावून घेतल्या आहेत। आता याला साईडनं जरा डिझाईन येण्यासाठी अशा कटरने कट करून घेऊया। अशा प्रकारे आपली ही चॉकलेटची करंजी तयार आहे। मी अजून करून घेते आणि मग तळायला घेते। आता तेल तापवून घेतलंय मी। आता आपण त्यात करंजी सोडूया आणि करंजीला मध्यम आचेवर तळायचे आपल्याला।
त्या प्रकारे आपली करंजी तळून झाली आहे. आता आपण याला प्लेटमध्ये काढूया. अशा प्रकारे तयार आहे आपल्या खस्ता करंजी. तर मग आवडली ना माझी आजची रेसिपी? मग पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.